ಪಬ್ಲಿಕ್ ಅಪ್ನಾ ಫೀಡ್ಬ್ಯಾಕ್ ದೇ. ಇತ್ತೀಚೆಗೆ ನಡೆದ ಕಿಡ್ನಾಪ್ ರ್ಯಾನ್ಸಮ್ ಆಯಿತು, ಡ್ರಗ್ಸ್ ಕೇಸ್ ಆಯಿತು, ಅವುಗಳ ಬಗ್ಗೆ ಏನೇನು ಮುಂಜಾಗ್ರತೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಬೇಕು ಅನ್ನೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ನಾವು ಕೆಲವು ಡಿಸ್ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಆದರೂ ಪೊಲೀಸ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಏನೋ ಒಂದು ಭಯದ ಒಂದು ನೆಗೆಟಿವ್ ಒಪಿನಿಯನ್ ಇರುತ್ತೆ. ಇದು ರೀಸನ್ ಆರೋಪಿಗಳನ್ನು ಬಂಧಿಸಲು ಯಶಸ್ವಿ. ಈ ರೀತಿ ನಮ್ಗೆ ಏನೇನು ಒಂದು ಹೊಸ ಚಾಲೆಂಜ್ ಬರುತ್ತೆ, ಆ ಚಾಲೆಂಜ್ ತಕ್ಕಂತೆ ಅಧಿಕಾರಿ ಸಿಬ್ಬಂದಿಯವರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾರ್ಮಲ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಬಹುತ್ ಹೆಲ್ಪ್ ಹೋರಿ ಜೋ ಬಿ ಪೊಲೀಸ್ ಥಾನೆ ಆನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಪಬ್ಲಿಕ್ ಡರ್ತಿ ಹೈ ಕಿ ಕ್ಯಾ ಹೋತಾ ಹೈ ಕಿಧರ್ ಹೋತಾ ಹೈ ಮಗರ್ ಐಸಾ ನಹೀ ಹೈ ಕಿ ಕುಚ್ ಭಿ ಡರ್ನೆ ಕಾ ಸವಾಲ್ ಇಚ್ ನಹೀ ಹೈ. ಕಾಫಿ ಬದಲಾವ್ ಹೈ ಹಮಾರೆ ಕಾರ್ಬೋನಳ್ಳಿ ಸ್ಟೇಷನ್ ಮೇ. ಹಾಂ ಬಿಲ್ಕುಲ್ ಉಮೀದ್ ಹೈ. ಹಮ್ ಕಹಾ ಸೇ ಹೋ, ಕ್ಯಾ ಕಾಮ್ ಕರ್ತೆ ಹೋ, ಸಾರಿ ಡೀಟೇಲ್ ಪೂಛಿ ಔರ್ ಅಚ್ಚೆ ಸೇ ಬಾತ್ ಕರ್ಕೆ ಉನ್ಹೇ ಕಹಾ ಓಕೆ ವಿ ಮೂವ್ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಟು ಎಫ್ ಐ ಆರ್ ಲಿಖ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ. ಕಾರ್ಗುನಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀರಾ, ಪಬ್ಲಿಕ್ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ, ಜನಗಳು ಏನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ ಸರ್? ಈ ಕಳೆದ 5 ತಿಂಗಳಿಂದ ಮಾಸಿಕ ಜನಸಂಪರ್ಕ ಸಭೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈ ಇವತ್ತು ನಾನು ಭಾರತೀಯ ನಗರ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಕೆ ಜಿ ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಅಟೆಂಡ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಇಲ್ಲಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಸುಮಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದರು. ತುಂಬ ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗಿ ಸ್ಥಳೀಯ ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿ ಮತ್ತು ಸಿಬ್ಬಂದಿಯವರ ಕಾರ್ಯವೈಖರಿ ಬಗ್ಗೆ ಪ್ರಶಂಸಿಸಿದ್ದಾರೆ. ಇತ್ತೀಚೆಗೆ ನಡೆದ ಕಿಡ್ನಾಪ್ ರ್ಯಾನ್ಸಮ್ ಆಯಿತು, ಡ್ರಗ್ಸ್ ಕೇಸ್ ಆಯಿತು, ಮತ್ತು ವಾಹನ ಕಳ್ಳತನ ಏನು ಪತ್ತೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಇವುಗಳ ಬಗ್ಗೆ ತುಂಬ ಪ್ರಶಂಸಿಸಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಕೆಲವು ಸಜೆಷನ್ಸ್ಗಳು ಯಾವ ರೀತಿ ಅಪರಾಧಗಳನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಬಹುದು ಅನ್ನೋದ್ರ ಬಗ್ಗೆಯೂ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವು ಮತ್ತು ಸ್ಥಳೀಯ ಸಾರ್ವಜನಿಕರೆಲ್ಲ ಸೇರಿಕೊಂಡು ಒಂದು ಕೆಲವು ರೂಪುರೇಷೆಗಳನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ಕೊತಾ ಇದ್ದೀವಿ. ಸಿ ಸಿ ಟಿ ವಿ ಇನ್ಸ್ಟಾಲೇಷನ್ಸ್ಗಳ ಬಗ್ಗೆ ಆಯಿತು, ಅಪರಾಧಗಳನ್ನು ಯಾವ ರೀತಿ ಕಡಿಮೆ ಮಾಡಬೇಕನ್ನೋದು, ಅವುಗಳ ಬಗ್ಗೆ ಏನೇನು ಮುಂಜಾಗ್ರತೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಬೇಕು ಅನ್ನೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ನಾವು ಕೆಲವು ಡಿಸ್ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವು ಕಾರ್ಯ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಕೆಲವು ಪಬ್ಲಿಕಲ್ಲಿ ಪೊಲೀಸ್ ಬಗ್ಗೆ ಪಾಸಿಟಿವ್ ಇರುತ್ತೆ, ನೆಗೆಟಿವ್ ಇರುತ್ತೆ ಸರ್, ಆ ನೆಗೆಟಿವ್ ತೆಗಿಯೋಕ್ಕೆ ನೀವು ಏನು ಕ್ರಮ ತಗೋತೀರಾ ಸರ್? ಅಲ್ಲ, ಇದು ಪೊಲೀಸ್ ಇಮೇಜ್ ಅನ್ನೋದೇನಿದೆ, ಇದು ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಬಿಲ್ಡ್ ಆಗಿರುವಂಥದ್ದು. ಮತ್ತು ಮೆಜಾರಿಟಿ ಆಫ್ ಪೊಲೀಸ್ ಇಮೇಜ್ ಇಸ್ ಬೇಸ್ಡ್ ಆನ್ ಹಿಯರ್ಸೆ. ನಾವೇನು ಕೇಳಿರ್ತೀವಿ, ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಹೋಗಿರಲ್ಲ, ಪೊಲೀಸ್ ಬಗ್ಗೆ ಪೊಲೀಸ್ ಜೊತೆ ಮಾತಾಡಿರಲ್ಲ, ಆದರೂ ಪೊಲೀಸ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಏನೋ ಒಂದು ಭಯದ ಒಂದು ನೆಗೆಟಿವ್ ಒಪಿನಿಯನ್ ಇರುತ್ತೆ. ಇದು ರೀಸನ್ ಏನಂತಂದರೆ, ಯಾವ ರೀತಿ ಪಬ್ಲಿಕಲ್ಲಿ ನೀವು ಆಲ್ವೇಸ್ ವಿ ಸೇ ರಾಂಗ್ ಥಿಂಗ್ ಸ್ಪ್ರೆಡ್ಸ್ ಫಾಸ್ಟ್, ರ್ಯೂಮರ್ ಸ್ಪ್ರೆಡ್ಸ್ ಫಾಸ್ಟ್, ಅದೇ ರೀತಿ ಒಂದು ನೆಗೆಟಿವ್ ಪರ್ಸೆಪ್ಷನ್ ಸ್ಪ್ರೆಡ್ಸ್ ಫಾಸ್ಟ್. ಈಗ ತಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ, ಇತ್ತೀಚಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಪೊಲೀಸ್ ಇಮೇಜ್ ಬಗ್ಗೆ ಫಿಲ್ಮ್ಗಳೆಲ್ಲ ಆಯಿತು, ಸಾರ್ವಜನಿಕ ವಲಯದಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ಒಂದು ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಡೆಫಿನೆಟ್ ಆಗಿ ಒಂದು ಪಾಸಿಟಿವ್ ಇಮೇಜ್ ಬಿಲ್ಡ್ ಆಗುತ್ತೆ. ಈಗಾಗಲೇ ಆ ಒಂದು ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಬೆಂಗಳೂರು ಸಿಟಿ ಪೊಲೀಸ್ ಎಲ್ಲ ಠಾಣಗಳ ಮಟ್ಟದಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಒಂದು ಪಬ್ಲಿಕ್ ಇಂಟ್ರಾಕ್ಷನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಕಳೆದ ವರ್ಷ ಒಂದು ಡ್ರಗ್ಸ್ ಏನು ಒಂದು ವಾರ್ ಆನ್ ಡ್ರಗ್ಸ್ ಬೆಂಗಳೂರು ನಗರ ಪೊಲೀಸ್ ವತಿಯಿಂದ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಮೋರ್ ದ್ಯಾನ್ 3000 ಕೇಸಸ್ ನಾವು ಬೆಂಗಳೂರು ನಗರ ಪೊಲೀಸ್ ವತಿಯಿಂದ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಇದೇ ಉಪವಿಭಾಗದಲ್ಲಿ ಸಕ್ರಿ ಅವರು, ಸಂತೋಷ್ ಅವರು ಮತ್ತು ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ಪ್ರಕಾಶ್ ಅವರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಅವ್ರ ತಂಡ ಕಳೆದ ಒಂದು 3 ವೀಕ್ಸ್ಲಿಂದ ನಿರಂತರವಾಗಿ ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ನಡೆಸಿ ಒಂದು 4 ಕ್ರೋರ್ಗಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ಸಿಂಥೆಟಿಕ್ ಡ್ರಗ್ಸ್ ಸೀಸ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. 2 ಡೇಸ್ ಬ್ಯಾಕ್ ಒಂದು ಕಿಡ್ನಾಪ್ ಫಾರ್ ರ್ಯಾನ್ಸಮ್ ಫಾರ್ 2 ಕ್ರೋರ್, ಆ ಒಂದು ಪ್ರಕರಣದಲ್ಲಿ ವಿತಿನ್ 7 ಅವರ್ಸ್ ಏನು ಅಪಹರಣ ಆಗಿದ್ದ ಯುವಕ ಅವನಿಗೆ ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಆರೋಪಿಗಳನ್ನು ಬಂಧಿಸುವಲ್ಲಿ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿದೆ. ಈ ರೀತಿ ನಮ್ಗೆ ಏನೇನು ಒಂದು ಹೊಸ ಚಾಲೆಂಜ್ ಬರುತ್ತೆ, ಆ ಚಾಲೆಂಜ್ ತಕ್ಕಂತೆ ಅಧಿಕಾರಿ ಸಿಬ್ಬಂದಿಯವರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರಶಂಸಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಸರ್, ಇತ್ತೀಚಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಕೆ ಜಿ ಹಳ್ಳಿ ಮತ್ತು ಬಾನ್ಸ್ವಾಡಿ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಅತಿ ಪ್ರಕರಣ ಜಾಸ್ತಿ ಬರ್ತಾ ಇದೆ ಸರ್, ಏನಂದರೆ ಡ್ರಗ್ ಇಲ್ಲಿ ಏನಿದೆ, ಪೊಲೀಸರು ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ, ನೀವು ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಏನು ಹೇಳೋಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀರಾ? ಅದನ್ನು ಹೇಳಿದೆ, ಈಗೇನು ನಮಗೆ ಮಾಹಿತಿ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಒಂದು ಟ್ರೆಡಿಷ್ನಲ್ ಕನ್ವೆನ್ಷನಲ್ ಪೊಲೀಸಿಂಗ್ ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ವೈಜ್ಞಾನಿಕ ಒಂದು ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಪೊಲೀಸಿಂಗ್ ಅಂತೀವಿ. ಅದ್ರ ಬೇಸಿಸ್ ಮೇರೆಗೆ ನಾವು ಮಾಹಿತಿ ಕಲೆ ಹಾಕಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಅದನ್ನು ಮುಂದೂ ಬರ್ತೀವಿ. ಆಜ್ ಆಪ್ ಕೆ ಜಿ ಹಳ್ಳಿ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಮೇ ಮೀಟಿಂಗ್ ಆಯ್ತಿ, ಮೀಟಿಂಗ್ ಮೇ ಕ್ಯಾ ಬಾತ್ ಹುಯಿ, ಕ್ಯಾ ಬೋಲೆ ಡಿ ಸಿ ಪಿ ಸರ್? ಆಕ್ಚುಲ್ ಆಜ್ ಪಹಲಿ ಬಾರ್ ಮೇ ಮೀಟಿಂಗ್ ಮೇ ಮೀಟಿಂಗ್ ಅಟೆಂಡ್ ಕರ್ಕೆ ಹೂ, ಬಹುತ್ ಅಚ್ಚಾ ಲಗಾ ಮುಜೆ ಮೀಟಿಂಗ್ ಅಟೆಂಡ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಬಾದ್. ಪಬ್ಲಿಕಲಿ ಜೋ ಬಿ ಇಶ್ಯೂಸ್ ಹಿಂ, ಜೋ ಬಿ ಬಾಹರ್ ಕ್ರೈಮ್ ಚಲ್ ರಾ, ಜೋ ಬಿ ಹಲತ್ ಚಲ್ ರಾ, ಸಬ್ ಮೀಟಿಂಗ್ ಮೇ ಡಿಸ್ಕಸ್ ಹೋ ರಾ. ಔರ್ ಪೊಲೀಸ್ ಮಾಶಾಲ್ಲಾ ಪೊಲೀಸ್ ತೋ ಬಹುತ್ ಅಚ್ಚಾ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಕರ್ ರೇ, ಇಸ್ ವಜಹ ಸೇ ಹಮ್ ನಾರ್ಮಲ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಬಹುತ್ ಹೆಲ್ಪ್ ಹೋ ರಹಿ ಹೈ. ಔರ್ ಜೋ ಬಿ ಪೊಲೀಸ್ ಥಾನೆ ಆನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಪಬ್ಲಿಕ್ ಡರ್ತಿ ಹೈ ಕಿ ಕ್ಯಾ ಹೋತಾ ಹೈ ಕಿಧರ್ ಹೋತಾ ಹೈ, ಮಗರ್ ಐಸಾ ನಹೀ ಹೈ ಕಿ ಕುಚ್ ಭಿ ಡರ್ನೆ ಕಾ ಸವಾಲ್ ಇಚ್ ನಹೀ ಹೈ. ಪೊಲೀಸ್ ಇತ್ತಿ ಫ್ರೆಂಡ್ಲಿ ಹೈ ಕಿ ಕುಚ್ ಭಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಕಿ ಪರೇಷಾನಿ ಹೈ ಹಲ್ ಹೋ ರಹಿ ಹೈ. ಮಂತ್ಲಿ ಒನ್ಸ್ ಇನ್ನೋ ಮೀಟಿಂಗ್ ರಖ್ ರೀ,
जिस वजह से पब्लिक को हेल्प हो रही है कि उनके इश्यूज़ जो भी बाहर उनके जो भी मसलियाँ थी हल होने के चांसेस हैं, और उसके ऊपर इमीडिएट एक्शन भी ले रही, और जो भी हाँ लाइक मैं भी आई थी कुछ कंप्लेंट लेके, तो मेरी बाइक चोरी चली गई थी, तो भाई यहाँ के फर्स्ट आने से पहले मैं डरी क्या होता है, इश्यूज़ थे कुछ, मगर आने के बाद जो भी फ्रेंडली बिहेव करे, जो भी मेरे साथ अच्छा सलूक करे और मेरा केस इमीडिएटली लिए चांसलर और मोहम्मद इमरान सर हैं, तो बहुत स्मूथली मेरे साथ पेश आए, और मेरा हर क्वेश्चन जो भी उन्होंने क्वेश्चन करे बहुत अच्छा था, और मैं कॉन्फिडेंटली बोल सकती हूँ कि मेरा केस भी बहुत जल्दी हल कर डालती हूँ। और ऐसे मसलियत हर मस्जिद में, मंदिर में या चर्च में रखना, पब्लिकली उनकी जो भी प्रॉब्लम्स ही जान को कोशिश करना कि उनकी भी सॉल्व करना बोल के, रियली आई एम वेरी ग्रेटफुल एंड थैंकफुल टू पुलिस। और मेरा नाम राफिया फातिमा खानम जी, मैं स्कूल में कोऑर्डिनेटर हाजी कोऑर्डिनेटर वर्क कर रहा और मैं के जे गोविंदपुर का रहने वाला हूँ, और के जे हल्ली स्टेशन में आज जो मीटिंग हुई उस ताल्लुक से आज पब्लिक के बारे में जो मीटिंग हुई क्या बदलाव है बोल के, पहले तो जो है गांजा आम था और ड्रग्स आम था, जिसकी वजह से आज काफ़ी बदलाव दिख रहा है। हमारे DCP साहब फुल प्रेशर से काम कर रहे हैं और जो है काफ़ी बदलाव है हमारे कार्गोनली स्टेशन में, और जितनी भी लिमिट है कार्गोनली की गोविंदपुर से ये तरफ काफ़ी बदलाव है। हाँ बिल्कुल उम्मीद है हमारे DCP साहब से और हमारे जो सर्कल इंस्पेक्टर हैं और इमरान सर से काफ़ी उम्मीद है कि फौरन रिस्पांस करते हैं इमरान सर। हाँ ऐसा ऐसा हो रहा है सर बोल के बोले तो फौरन रिस्पांस करते हैं ऐसा। शुक्रिया। मेरा नाम एजाज खान है और मैं वियोनियर इंडिया प्राइवेट लिमिटेड मान्यता टेक पार्क में काम करता हूँ। तो मेरे साथ इंसिडेंट ये हुआ कि एक मस्जिद में, मस्जिद गरीब नवाज से मेरा लैपटॉप का बैग चोरी हो गया था। तो उसी सिलसिले में मैं जब आया था तो मैं हेजिटेटेड था कि नर्वस था थोड़ा कि पुलिस किस तरीके से रिएक्ट करेगी। सो फर्स्ट ऑफ ऑल मैं गया DG हल्ली पुलिस स्टेशन, तो DG हल्ली पुलिस स्टेशन में जब गया उन्होंने ऐसे सपोर्ट किए, बट मस्जिद जो एरिया में आती है वहाँ पर बाउंड्री का थोड़ा मसला हुआ, तो यहाँ की पुलिस और उधर की पुलिस दोनों ने कोऑपरेट करके अच्छा काम किया और उन्होंने मुझे परेशानी होने नहीं दी। फिर यहाँ पर एक चांद पाशा सर करके है, उन्होंने इमीडिएटली एक्शन लेते हुए मेरा कंप्लेन एक्सेप्ट कर लिया और इमरान सर ने तुरंत ये किया। द इम्पॉर्टेंट मतलब जो ज़रूरी बात थी वो बतानी ये थी कि जब मैं आया था यहाँ पर जो इंस्पेक्टर सर है उन्होंने जिस तरीके से मुझसे बात की थी बहुत इम्पैक्ट करता है कि उन्होंने जब फ्रेंडली तरीके से बात की थी, जैसे मैं पहुँचा उन्होंने मेरा नाम पूछा, कहाँ से हो, क्या काम करते हो, सारी डिटेल पूछी और अच्छे से बात करके उन्होंने कहा ओके वी मूव फॉरवर्ड टू FIR लिखने के लिए। सो वंस दे विजिटेड, वो वहाँ पर विजिट करने के बाद में उन्होंने पंचनामा किया और इमिजिएटली रिस्पॉन्स देते हुए मुझे आज FIR भी मिल गई। तो उसके लिए उनका बिहेवियर वाइज मुझे बहुत अच्छा लगा और उसके लिए बहुत फुल थैंकफुल। और वन इम्पॉर्टेंट लाइन सिर्फ, जब हमने पूछा था कि इसका आगे का प्रोसेस क्या रहेगा तो PSI इमरान सर थे, उन्होंने बोले थे हम देखते हैं एक्शन के लिए। तो हमने सोचा था ऐसा रहता है कि अगर बड़ ऊपर से प्रेशर आता है कुछ होता है हम काम करते हैं, तो बोले वो नहीं, अगर गरीब का हो या अमीर का हो कोई भी केस हो हमारे लिए सारे इक्वली है और हम इक्वल एंड पे काम करेंगे। तो वो बहुत अच्छा लगा था और उसके लिए मैं बहुत शुक्रिया अदा करता हूं। ये पब्लिक मीटिंग जो थी एक पब्लिक के वास्ते एक हेल्पफुल की को, तो इससे पुलिस से एक रास्ता कनेक्शन बना सकती है, जहाँ तक जो डर रहा था पुलिस कर को, इसमें गए पुलिस से मिल सकती हैं क्या है अपना अंदर जो भी है प्रॉब्लम है जो भी एरिया में है वो बोल सकती, और साथ में साथ एक सजेशन फीडबैक भी दे सकती। जैसे प्रॉब्लम, जैसे मैं एक सजेशन दिया था उनको क्या है, अब आमतौर पर पब्लिक से कनेक्शन बनाना तो क्या है, पहले वो एरिया से उनके आदमियों से जाकर मिलो। अब जैसे गांजा का एक मेजर प्रॉब्लम है, अब इसे सॉल्व करना क्या है, इसका रूट फाइंड करना, रूट कैसा फाइंड करना, क्या है उनको प्रॉब्लम, क्या हो कई को गांजा में निकले क्या वास्ते, नौकरी का प्रॉब्लम हो उनको, क्या प्रॉब्लम है, ये चीज़ अगर निकाला ले तो वो एक्चुअली एक कनेक्शन बन सकता है। तो पुलिस को मैं एक सजेशन क्या दिया को, तो उन्हें एक ऐसा कनेक्शन बनाना जहाँ तक जैसे गवर्नमेंट पब्लिक को जॉब देते हैं, इन्हों पुलिस भी कर सकती हैं, जाए तो जाको वहाँ के मस्जिद रहती हैं, देवल मंदिर रहती हैं, चर्च रहती हैं, उनके आदमियों से बड़े से मिलको, ये प्रॉब्लम हो रहा उनको नसीहत कर को, उनको तरबियत कर को, उनको क्या थी जॉब का प्रॉब्लम है, पुलिस के महकमे से कुछ काम दिला को, उनको ऐसा कर सकती हैं, क्योंकि तो कोई फिलहाल जो है आपको जो मीटिंग में बुलाए थे आपके जो प्रॉब्लम्स थे वो सॉल्व हुए,
क्या उसके बारे में बोले? हाँ वही जो सॉल्व है उसके बारे में फीडबैक लेने का सब लाकत है, तो वो ऐसी मीटिंग बार बार होनी चाहिए, और मंथली हो रहा तो हुआ तो अच्छा है। इससे क्या होता है, पब्लिक को भी कॉन्फिडेंस आता है हम ना ये चीज़ों से, क्या होता हमारी हमारे पास पुलिस बैठे हमें निडर रह सकती हैं, हम ना एरिया में कुछ भी क्या भी प्रॉब्लम है। आज काड़गुनली का तरफ ऐसा एक माहौल हो गया है, काड़गुनली पुलिस स्टेशन पुलिस का तो एक डरती आदमी तो वो डर क्या है कुछ भी नहीं है, मतलब क्या है एटलीस्ट जाकर उनसे कनेक्शन बनाया तो इसे पब्लिक भी ज़्यादा पार्टिसिपेशन करे। तो आपको क्या सेफ्टी सिक्योरिटी काड़गुनली पुलिस स्टेशन से मिले? मिल सकते हैं, नहीं कर को नहीं, अभी देखो क्या है इसमें क्या है पब्लिक आउटरीच भी नहीं हो को है, पब्लिक आउटरीच हुआ तो होता, अब पब्लिक भी आउटरीच होना हो तो पब्लिक भी जाना पुलिस वाले से, तो महीना महीना जो करने का प्लान कर बोल रही तो इससे क्या है कनेक्शन बनता है और पब्लिक भी जाको अपना प्रॉब्लम फीडबैक, कोई बोले सीसीटीवी के बारे में, सीसीटीवी हर जगह लगाए। आप काड़गुनली पुलिस स्टेशन आए हैं, आपके साथ कुछ हादसा हुआ था, क्या हादसा हुआ था उसके बारे में बताइए। मेरा नाम उस्मान है, मैं उधर से पीजी में रहता है, उसी दिन में वो चार आदमी, मैं चाय पीने के लिए तो बाहर आया तो आने के टाइम में वो चार आदमी आया तो उसका नाम हो सो अब्बास है, दूसरा नाम है सो इब्राहिम है, और एक शक्ति है और एक सावल अमीद है। चार आदमी की तो आके तो उसका नासर का वाला है, नासर का आदमी का तो वाला है, तो सब चार आदमी है आके तो से गाड़ी में डाल के तो लेके गया था किधर तमिलनाडु से, ओसुर जाने के टाइम है वो दूसरा गाड़ी में डालते डाल के लेके गया था गांव से लेके गया तो शाम चार पाँच बजे से आपको किडनैप किया, और ऐसा पैसा कुछ भी नहीं देना चाहिए तो वो छुप के तो कई के लिए तो लेके ऐसा पैसा कुछ के लिए तो पूछने के लिए तो लेके गया तो जाने के टाइम ऐसा मैं पाँच दिन में उधर ही रहता है तो रखने के लिए तो सब खाना सब कुछ देता है तो बस पाँच दिन उसे बंद करके रखता है। बाद में इसे मेरा बीबी बहन है इधर कंप्लेंट किया ना, नहीं तो तीन दिन में बाद में तो मेरा बहन मेरा बीबी का मालूम नहीं सब केजीएलई पुलिस स्टेशन में कंप्लेंट किया, उससे टीम में सो ना एसीपी साहब टीसीपी साहब सब इंस्पेक्टर साहब और नागराज और संतोष कुमार का साहब उसका टीम बना के और नागराज सर का टीम वो क्राइम वाला के तो उसका नाम वो चावल साहब संतोष चौहान सर और चांद सर शकील सर अरे दूसरा सब सब हेल्प किया तो बहुत हेल्प किया तो आके तो ऐसा दो दिन में उधर देखे मेरा भी लेके वो मेरा गांव से वो पुदुकोटे का बाज में उसका ना गांव का नाम है रतनकोटे के नाम में वो आके पक्का मेरे को पकड़ के लेके आया इधर से लेके आके तो दो अक्यूस्ट में लेके आया इधर से आके इधर अंदर रखता है तो बहुत हेल्प किया तो मेरे को बहुत हेल्प किया तो मेरा को ऐसा बहुत हेल्प गेजीएली पुलिस स्टेशन में बहुत हेल्प किया तो ऐसा सब पूरा इंस्पेक्टर साहब और नागराज साहब सब पूरा वाला आ गया तो ऐसा बहुत हेल्प किया मेरे को कभी भी ना बहुत हेल्प किया तो ऐसा।